कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या। फाटल्यान आपलं माझा फोटो घेतला माझी रिक्षा पुण्यात माहीत असलो म्हटल्या ट्रॅफिक असलो मागीर तो त्याला फाटल्यान मारल्या म्हणून हांव थंयच रावलो मागीर पळयता तो टू व्हिलर भितर फेर काडलो टू व्हिलरावर भितून गेलो गाडी आणि कितक्यो गाडयो लागल्यो? 4 गाडी येतात। 4 गाडयो। तो टू व्हिलरवालो ताका लागला? मातशें लागले ताका चड लागना मातशें पांयाक लागले टू व्हिलर त्याची